तर आज तुम्हाला मी दाखवते आलू टिक्की चाट. तर चला सुरुवात करूया. आपण आधी गॅस सुरू करूया. 1 टेबलस्पून देसी घी म्हणजे आपलं प्युअर घी घरातलं जे असतं तूप वितळलेलं आहे. आपण यात घालूया थोडीशी कोथिंबीर. 1 वाटी चण्याची डाळ घेतली आणि ती 1 तास मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली ती मी यात घालणार आहे. 1 चमचा मिरची पावडर आणि मीठ चवीप्रमाणे आणि यात थोडंसं पाणी घालायचं आपल्याला. आणि आता ही डाळ शिजेपर्यंत आपल्याला वाट बघायची. त्यामुळे आपण थोडंसं मिक्स करून घेऊया, झाकण देऊया, डाळ शिजून देऊया आणि तोपर्यंत आपण वरचं कवर बनवून घेऊया. चण्याची डाळ शिजायला आपल्याला 15 ते 20 मिनिटं लागणार आहेत. आता आपण काय करूया, इकडे उकडलेली बटाटे घेतलेले आहेत, साल काढलेले आहेत, छान अशी कुस्करून घ्यायची आहेत आपल्याला. इथे मी 4 बटाटे घेतलेली आहेत. यात आपण घालूया थोडीशी कोथिंबीर आणि मीठ आणि 1 चमचा तांदळाचं पीठ आणि वरतून पण आपल्याला लावायचं. आणि आता हे छानपैकी मिक्स करून घेऊया. बघूया चण्याची डाळ शिजली आहे का. येस, एकदम छान असं सुकलेलं तर आहे. हे बघा, अगदी पूर्ण शिजवायची नाहीये पण ही शिजलेली आहे. आता हे थंड होऊन द्यायचे आणि मगच आपण टिक्की बनवायला घ्यायची. चण्याची डाळ म्हणजे आतमधलं स्टफिंग थंड झालेलं आहे. आता आपण ह्याचे पॅटी करून घेऊया. आपल्याला बटाट्याची अशी वाटी करून घ्यायची आहे. त्यात ही डाळ घालायची आहे. छोटे करा, मोठे करा, तुम्हाला पाहिजे ती साईज तुम्ही करू शकता. मी एवढीच करते. आणि इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी घोळवते आणि अशा प्रकारचे मी बाकीचेही करून घेते. तवा तापत ठेवलेला आहे आणि आता आपण त्याच्यावर तेल घालून घेऊया. आता आपण ह्या ज्या आलू टिक्की केल्यात त्या सगळ्या शॅलो फ्राय करून घेऊया. आता आपण हे पलटून घेऊया. येस, एका साईडने छान झालेले आहेत. एका साईडला छान रंग आलेला आहे. आपण पलटून घेतलेले आहेत. आता आपण ह्याच्यात थोडंसं तेल घालूया आणि छान असे करून घ्यायचे दुसऱ्या साईडने. बघूया दुसऱ्या साईडने पण झालेत का. येस, दुसऱ्या साईडने पण झालेत. आपण आता हे काढून घेऊया सगळे. आपली आलू टिक्की शॅलो फ्राय करून झालेली आहे. आता आपण ती जरा थोडी सजवून घेऊया. छान असे आपण 3 टिक्की घेतलेल्या आहेत. त्याच्यावर आपण दही घालूया. दही प्लेन घेतलेलं आहे मी, ह्याच्यात काही साखर वगैरे घातलेली नाहीये. ह्याच्यावर आपण गोड चटणी घालूया. चिंचगुळाची चटणी केलेली आहे मी. त्यावर आपण घेऊया हिरवी चटणी. आपण आता ह्यावर घालूया चाट मसाला, थोडासा स्प्रिंकल करायचा आहे. त्यानंतर लाल मिरची पावडर. आता आपण घेऊया कांदा, बारीक चिरलेला कांदा आहे इकडे आणि थोडीशी कोथिंबीर. आलू टिक्की चाट तयार आहे. बघितलं ना किती सोपी रेसिपी आहे. तर तुम्ही ही करून बघायची आहे. खूप वेगळी आहे. मला कमेंट्समध्ये कळवायचे आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि पाहत राहायचे रुचकर मेजवानी.